नमस्कार मित्रांनो, मी धीरज कांबळे. जसं कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आम्ही शिवरात्रीचा दिनांक थांबलेलो आहे. ह्यासाठी बघू शकता तुम्ही. काल दादा आराम करत होते, आज दादाचं म्हणणं काय बघू. शिवरात्री दिनांक. सो हाय गाईज, मी तुमच्या खाणार आहे. गेले 3 दिवस झाला आम्ही या ठिकाणी आहोत. खूप सुंदर वातावरण, खूप निसर्गरम्य वातावरण. आणि खास या ठिकाणी थांबायचं कारण असं मित्रांनो की आम्ही ज्या मंदिरामध्ये आज शिवरात्री निमित्त दर्शनासाठी जाणार आहोत मित्रांनो, खूप प्राचीन मंदिर आहे. असं सांगितलं जातं की ते एका रात्रीमध्ये राक्षसाने वगैरे बांधले, अशा काही दंतकथा त्याबद्दल आहेत मित्रांनो. काय माहीत नाही खरं काय ते, पण खूप प्रसन्न वाटतं या ठिकाणी येऊन. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर हे मंदिर आहे मित्रांनो. आपण जाणार आहोत थोड्याच वेळामध्ये. बघूयात दर्शन कसं होतं आहे काय. धीरजसोबत 3 दिवस खूप धमाल केली, खूप मजा आली मित्रांनो. आजचा शेवटचा दिवस मित्रांनो. आज महाशिवरात्रीसाठी शंकराच्या पाया पडणार आम्ही. महादेवाचं लिंग आहे मित्रांनो, तिकडे दर्शन घेऊ मित्रांनो. खूप सुंदर वातावरण, खूप मस्त वाटतं अगदी. तर आज शेवटचा दिवस, बघूयात दर्शन कसं होतं. होय, बघू शकता मित्रांनो, खूप गर्दी आहे. भरपूर ऊन आहे मित्रांनो, भरपूर ऊन आहे. नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक आमचे व्हिडिओ थेट पोचतील. हा ऐक आता शंभो शंकरा करुणाकरा, शंभो शंकरा करुणाकरा, जग जागवा. शंभो शंकरा करुणाकरा, जग जागवा. खूप सुंदर मंदिर मित्रांनो, खूप प्राचीन मंदिर. तुम्ही बघू शकता, हे सगळं डेकोरेट खूप जुन्या पद्धतीचं हे सगळं आहे बांधकाम. आणि खरंच थांबले मी 3 दिवस झाला, याचा काहीतरी फायदा मिळतो मित्रांनो या ठिकाणी. खूप सुंदर. ज्यावेळेस तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघाल त्यावेळेस तुम्हाला याचा अंदाज येईल मित्रांनो, किती सुंदर मंदिर आहे. आणि प्लीज जरा भगत चला, आवरून घ्या भगत, आवरून घ्या. चला का मागणे ट्रॅफिक झाली. अशा प्रकारे मित्रांनो आमचं दर्शन झालं. हे आजोबा आम्हाला भेटले तिथे. खूप सुंदर वातावरण, खूप पकड. अशा प्रकारे आमचं दर्शन झालं मित्रांनो. तर प्लीज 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 चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. पुन्हा एकदा सांगतो, रणजित खांडेकर लाईफस्टाईल या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा प्रकारे काकू पूजा करतात, होऊ शकते. सगळ्यांना अब्जोपती बनवते. मला तर करोडपती बनवते. बस का आधी सगळ्यांना म्हणून मग मला पण
गाणे पण आहेत. कसं झालं दर्शन दादा? खूप सुंदर दर्शन, खूप खूप मजा आली. खूप आम्ही 3 दिवस थांबलो या ठिकाणी. या दिवसाचं सार्थक झालं आम्ही शिकलो. यांचा थोड्याच वेळात कार्यक्रम होणार आहे. रणजित खंडागळे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक रणजित खंडागळे यांचा गाण्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. जेव्हा तुमचा कोणी पप्पा गेले 100% पप्पा गेले. बघू शकता काही आमची मंडळी. अशा प्रकारे गोरगरीब जनता या ठिकाणी जेवण करतायत. गरीब लोक अशा प्रकारे बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे सगळे अन्न वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले. हे बघा खूप सुंदर. ऐक बघा अशा प्रकारे भक्त भाविक लोक आहेत ते भोजनाचा लाभ घेतात या ठिकाणी. खूप सुंदर वातावरण. तुम्ही मंदिर पाहिलंच असेल. खूप सुंदर वातावरण आहे मित्रांनो. तर त्यासाठी आम्ही ह्या गावात थांबलेलो आहे खास. ह्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा जेणेकरून आमचे चॅनलचे व्हिडिओ तुमच्यापासून थेट पोहोचतील. धन्यवाद.